नमस्कार. राशीज किचनमध्ये मी रश्मी आपलं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मटारचे कटलेट. कटलेट बनवण्यासाठी 10 ते 12 बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. 1.5 वाटी मटार घ्यायचं आहे. बटाटे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण ते कुकरमध्ये पाणी घालून व्यवस्थित उकडून घेणार आहोत. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या काढायच्या आहेत. मटार एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. यामध्ये थोडेसे मीठ घालून व पुरेसे पाणी घालून वाफवून घ्यायचे आहेत. बटाटे थंड झाल्यावर एका डिशमध्ये काढून त्याची सालं काढून घ्यायची आहेत. आता बटाटे व्यवस्थित मॅश करून घ्या. सर्व बटाटे व्यवस्थित मॅश करून घेतल्यावर आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. आता यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लाल तिखट कमी जास्त घालू शकता. 2 चमचे गरम मसाला पावडर घालायची आहे. आता यामध्ये ग्रीन पेस्ट म्हणजेच आलं, लसूण, मिरची व कोथिंबीरीची पेस्ट घालणार आहोत. साधारण 4 ते 5 छोटे चमचे पेस्ट घातलेली आहे. एक कांदा बारीक चिरून यामध्ये घालायचा आहे. कांदा ऑप्शनल आहे, त्यामुळे तुम्ही स्किप देखील करू शकता. आता चवीप्रमाणे मीठ घाला व सर्व मिश्रण हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्या. मिश्रण बऱ्यापैकी एकजीव झाल्यानंतर यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचे आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे मिश्रण बाइंड होण्यास मदत होते. 3 ते 4 चमचे कॉर्नफ्लॉवर यामध्ये घातलेला आहे आणि आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण एकजीव झालेलं आहे आणि मटार शिजवून घेतलेले आहेत. आता हे मटार आपण या मिश्रणात मिक्स करून घेणार आहोत. मटार मिश्रणात व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता आपण याचे कटलेट बनवून शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी एका प्लेटमध्ये कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे व मिश्रणाचे पाहिजे ते आकाराचे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे वेगवेगळ्या शेपमध्ये कटलेट बनवून घ्यायचे आहेत. विविध शेपमध्ये 7 ते 8 कटलेट बनवून घेतल्यानंतर आता आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी एक तवा हाय फ्लेमवर गरम करून त्यावर थोडेसे तेल घालायचे आहे. आता ते कॉर्नफ्लॉवरमध्ये घोळवून घ्या आणि मीडियम टू हाय फ्लेमवर तेलात व्यवस्थित फ्राय करून घ्या. कटलेट एका बाजूने व्यवस्थित फ्राय झाल्यावर दुसऱ्या बाजूने देखील व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. कटलेटला असा हलकासा ब्राऊन रंग आला की परतून दुसऱ्या बाजूनेही फ्राय करून घ्या. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवा. दोन्ही बाजूनी अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन रंग आल्यानंतर गॅसचा फ्लेम ऑफ करा आणि कटलेट एका डिशमध्ये काढून घ्या. सॉस किंवा चटणीसोबत गरम गरम मटार कटलेट खाण्यासाठी तयार. ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा आणि राशीज किचनला सबस्क्राईब करा.